नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघत आहोत इंग्लिश वर्कशॉप चॅप्टर 3.1 इफ यामधील काही इम्पॉर्टंट रिव्हिजन क्वेश्चन्स. तर सुरू करूया. क्वेश्चन 1 आपण बघत आहोत. दिलेला आहे, हाऊ माय पेरेंट्स डू नॉट स्कोल्ड मी विदाउट एनी राइम स्कीम और रीजन. इफ दे स्कोल्ड मी, it should be my mistake whenever they get angry and scold me. I try to keep mom and school the school and down. I also accept my mistake frankly if that is the only reason of their scolding. Okay, तो क्वेश्चन 2 आपल्याला दिलेला आहे स्क्रीन पुढे. हाऊ डू यू फील when someone suits you? The answer आहे, when someone insult me, I try to find out the reason why he she behaves like that. If there is a mistake from my side, I try to avoid the same mistake again. I never get angry even if someone insult me for any petty mistakes. ओके, तर क्वेश्चन 3 आपण बघू शकतो. हाऊ वुड यू रिॲक्ट व्हेन यू आर क्रिएटेड बाय युअर फ्रेंड? आन्सर आय एम क्वाईट शुअर दॅट एनी ऑफ माय फ्रेंड वुडंट dare to cheat me, but if it happens I will try to make him her realize whatever he she has done is very wrong, and whatever he she has done is not good for him her too. ओके, तर क्वेश्चन 4 आपल्याकडे दिलेला आहे, आपण स्क्रीनवर बघू शकता. वाय इज इट रॉंग टू मेक अ डिफरन्स अमॉंग फ्रेंड्स हू बिलॉंग टू अ डिफरंट क्लास कलर कम्युनिटी? ओके, तर आन्सर दिलेला आहे आपल्याकडे, आपण स्क्रीनवर बघू शकता. We are friendly with those who are good at soul and mind when our behavior and mind match with each other. When we become friends, I personally feel that friendship is not built on the basis of caste, okay, color is or community. It develops on the basis of how we understand one another. ओके, तर हे आन्सर आहे क्वेश्चन नंबर 4चं. तर आपण हे काही एक्स्ट्रा क्वेश्चन्स बघितले. आता रिअल क्वेश्चन्स ते आपण चॅप्टर खाली बघू शकतात, ते आपण आता रिवाईज करणार आहोत. तर क्वेश्चन नंबर 1 दिलेला आहे. चॅप्टर रिवाईजन स्टार्ट केल्यावर आपण बघू शकतो. कंप्लीट द टेबल बाय प्रोव्हाइडिंग सुटेबल रिस्पॉन्सेस टू दी गिवन ॲक्शन्स. क्वेश्चन 1 आहे, कंप्लीट द टेबल टू प्रोव्हाइड द सुटेबल रिस्पॉन्सेस टू द गिवन आन्सर्स. आन्सर दिलेला आहे, आन्सर इज डायरेक्टली गिवन, अँड आन्सर आहे action and responses. You are punished by the teacher without any reason. I shall not lose my temper, but I shall talk to the teacher afterwards to clear the doubt. Okay, the action 2 आहे, your friends spread rumors about you. I shall try to keep myself cool and confident and try to find. Okay, the answer आहे, I shall try to clear his her doubts about me personally. Option and action 4 आहे, your relatives blames you for something. I shall try to find out the reason and I shall convince him her not blame me unnecessary. Okay, option 5 and action 5 आहे, someone hurts you. I shall try to keep away from such people, but I shall definitely introspect. ओके, तर क्वेश्चन 2 आपल्या स्क्रीनवर आपण बघू शकता. क्वेश्चन 2 दिला आहे, कंप्लीट द सेंटेन्सेस मिनिंगफुली अँड शेअर दॅम विथ दी क्लास. ओके, आन्सर्स आर डायरेक्टली गिवन अँड अंडरलाइंड. आता आन्सर आपण डायरेक्टली इथे बघू शकतो, तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल आन्सर काय आहे. आता इथे फिलिंग द ब्लँक स्वरूपात आपण बघू शकतो, हे क्वेश्चन्स दिलेले आहेत आपल्याला. याचे आन्सर आपण खाली बघू शकता. इफ यू रीड बुक्स यू विल गेन नॉलेज. तर याचा आन्सरही तेच आहे, कारण एक सेंटेन्स त्यांनी एक्झाम्पलच्या मते आपल्याला इथे दिलेलं आहे. अँड सेकंड क्वेश्चन आपल्याला स्वतः सॉल्व करायचं, तर आपण सॉल्व केलेलं आहे. इफ यू डू एक्सरसाइज डेली यू विल बिकम हेल्दी. ओके,
तर क्वेश्चन 3 आहे आपल्याकडे. इफ यू वर्क हार्ड हा क्वेश्चन आहे. तर आन्सर आपण बघू शकतो का आन्सर दिलेला आहे यू विल पास द एक्झाम. ओके. क्वेश्चन आहे इफ. तर इथं इफच्या पुढे आहे यू रिस्पेक्ट अदर्स, अदर विल रिस्पेक्ट यू. ओके. 5th वन आहे वी शूड ॲक्सेप्ट द ट्रूथ इफ वी नो इट व्हेरी वेल. ओके. क्वेश्चन 3 दिलेला आहे आपल्याकडे क्लासिफाय द फॉलोविंग इंटू वीकनेसेस अँड स्ट्रेंथ. क्वेश्चन 1 आहे क्लासिफाय द फॉलोविंग इंटू वीकनेसेस अँड स्ट्रेंथ. तर आपल्याला याच्यातून वीकनेस आणि स्ट्रेंथ फाइंड आउट्स करायचं आहे. तर आपण फाइंड आउट केलेलं आहे वीकनेस अँड स्ट्रेंथ. याचं ऑलरेडी मी आन्सर दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला याच्यात काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंटमध्ये टाईप करू शकता किंवा डाऊट विचारू शकता या क्वेश्चनबाबत. तर आन्सर मी दिलेला आहे वीकनेसेस आहे आपले फिअर, कन्फ्युजन, वॉरिडाईस, हेजिटेशन, लेझीनेस, अँगर, impatience, arrogant, aggressive. Strengths आहे confidence, clarity, courage, compassion, bravery, punctuality, faith, patience, honors, cheerful, tolerant, ambition. ओके. आन्सर तुम्ही बघू शकता, नोट डाऊन करू शकता, व्हिडिओ स्टॉप करून नोट डाऊन करू शकता याचे आन्सर. तर क्वेश्चन 3 आपण बघत आहोत आपल्या स्क्रीन पुढे. वाय डू द लाईन्स इन दी पोयम बिगिन्स विथ इफ यू कॅन. तर आपल्याला जी पोयममध्ये इफ यू कॅन आहे त्यापासून जे बिगिन होणारा सेंटेन्स आहे ते आपल्याला फाइंड आउट करायचं. तर आपण फाइंड आउट करणार आहोत. क्वेश्चन 1 दिलेला वाय डू द लाईन्स इन दी पोयम बिगिन विथ इफ यू कॅन, व्हॉट इफेक्ट डज दिस हॅव. तर आन्सर आहे. तर आजसाठी एवढेच. तर आपण याच्याही पुढच्या भागात याचे पुढचे काही क्वेश्चन्स बघणार आहोत. आताच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर आताच लाईक करा. अँड आमचा ॲप प्लेस्टोरवर आहे dahavee.com या नावाने तुम्ही सर्च करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक प्रोव्हाइड केलेलं आहे, तिथून तुम्ही ॲप डाउनलोड करा अँड स्टडी करा. ओके. तर मिळूया याच्या पुढच्या भागात. आपण 5th पासून क्वेश्चन बघणार आहोत. तर मिळूया याच्या पुढच्या भागात. पीस आउट अँड थँक्यू.